नमस्कार, मी तेजूस किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण गणपतीचा सर्वात आवडता पदार्थ म्हणजे मोदक हा कसा बनवायचा हे पाहणार आहोत। चला तर मग साहित्य पाहूया। इथे मी 2 वाट्या गूळ घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे बारीक तो। 3 वाट्या ओला नारळ किसून घेतलेला आहे। ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, विलायची आणि जायफळाची पूड घेतलेली आहे आणि साजूक तूप घेतलेलं आहे। तर सर्वप्रथम एका पॅन मध्ये आपण तूप घालणार आहोत। साजूक तुपामुळे खूप छान वास येतो आपल्या सारणाचा। या आधी आपण मोदकसाठी जे सारण लागतं ते तयार करणार आहोत। आता या साजूक तुपामध्ये आपण गूळ घालणार आहोत। तुम्हाला आवडत असेल जास्त गोड तर तुम्ही जास्त देखील गूळ घालू शकता, काहीच हरकत नाही। आता हा गूळ पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे। शक्यतो नॉनस्टिकचं भांडं वापरायचं, त्यामुळे खाली हा गूळ चिकटत नाही। हे पहा, इथे गूळ आपला मेल्ट झालेला आहे आणि तो खाली चिकटलेला नाहीये। आता यामध्ये आपण ओला नारळाचा जो किस घेतलेला होता करून तो घालणार आहोत। तो देखील याच्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला। जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि शेजारी जो बेल आयकॉन आहे तो देखील दाबा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करत जाईल त्यावेळी तुम्हाला सर्वात प्रथम त्याचं नोटिफिकेशन येत जाईल। इथे आपण खोबरं देखील यामध्ये परतून घेतलेलं आहे। हे पहा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या ह्या सारणाला। आता या सारणामध्ये आपण ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत। मंद आचेवर परतून घ्यायचं आहे सारण आपलं हे। त्यामुळे सारण खाली करपणार नाही, गॅस बारीक ठेवायचा। आता यामध्ये आपण वेलची पूड घालणार आहोत। यामध्ये मी जायफळाची पण देखील पूड घेतलेली आहे। यामुळे आपले मोदक चवीला खूप छान लागतात। जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खसखस देखील भाजून घालू शकता यामध्ये। छानपैकी परतून घ्यायचं आहे हे सारण आपण उकडीचे मोदक करतो त्याला देखील आपण हे वापरू शकतो। हे पहा, इथे आपले सारण तयार झालेलं आहे। खूप छान वास सुटलेला आहे याचा। आता आपण एका बाउलमध्ये काढून हे सारण थंड करून घेणार आहोत आणि आपल्या मोदकासाठी आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे। मी इथे 2 वाट्या मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। यामध्ये मी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त मैद्याचे किंवा फक्त गव्हाचे पिठाचे देखील मोदक करू शकता। सॉफ्ट मळायचं आहे हे पीठ एकदम, त्यामुळे आपले मोदक खूप खुसखुशीत होतात। मळताना हे दुधात मळायचं आहे हे पीठ, पाण्याचा वापर नाही करायचा। दुधात मळल्यामुळे त्याला कलर देखील छान येतो, गोल्डन असा, आणि खुसखुशीत होतात। अशा प्रकारे हे लाटून घ्यायचे आहे। आणि तुम्हाला आता आपण पाहू शकता मोदक कसा भरायचा। छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत मी याच्या, आणि यामध्ये मी आता 1 चमचा सारण भरणार आहे। आणि अशा प्रकारे याच्या सगळीकडे साईडनी कड्या दाबून घ्यायच्या आहेत। या पाकळ्यांचा आकार द्यायचा आहे याला, हे पहा, आणि हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे हे। हे पहा किती सुंदर आकार आलेला आहे याला। आणखीन एक मोदक भरून दाखवते तुम्हाला मी। कसा भरायचा आहे मोदक हा।
आणि अशाच प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेणार आहे। गणपतीला तुम्ही 11, 21, 51 अशा मोदकांचा नैवेद्य दाखवू शकता। हे पहा, छानपैकी आपला मोदक तयार झालेला आहे। हे पहा, इथे मी मोदक बनवून घेतलेले आहेत सर्व। साधारण 21 मोदक आरामशीर होतात आपल्या एवढ्या सामानामध्ये। आता आपण हे तळून घेणार आहोत। त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे। आपलं तेल गरम झालेलं आहे। आता यामध्ये मी मोदक घालणार आहे। मंद गॅसवरच तळून घ्यायचे आहेत मोदक, जास्त मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर मोदक आतमध्ये कच्चा राहू शकतो आपला किंवा करपू देखील शकतात। त्यामुळे मंद आचेवर गुलाबी रंगावर हे तळून घ्यायचे आहेत। 3 किंवा 4च मोदक कढईमध्ये एका वेळी तळून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित तळले जातात। हे पहा, अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत मोदक। जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर नक्की तुम्ही करून पहा आणि कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। हे पहा, किती सुंदर कलर आलेला आहे या मोदकांना। अशा प्रकारे आपले मोदक तयार झालेले आहेत। असे मी सगळे मोदक तळून घेणार आहे। आता वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद। पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी